नमस्कार, नमस्कार सर. नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे. असं मी सुरुवातीलाच म्हणेल, की तुमच्याबरोबर बसून एक खूप आनंद होतो. खूप इच्छा होती, तीव्र इच्छा होती, की तुमच्यासोबत बसणार, तुमचे इंटरव्ह्यू असे मुलाखत घेणार असं कधी वाटलंच नव्हतं. पण एक भेटायची इच्छा होतं. तुमच्याबद्दल जाणून घ्यायचं होतं. कारण तुम्ही एक वेद व साधनेची स्थापना केली. गोवाचे संस्थापक आहात तुम्ही. तसेच तुम्ही बिझनेसमॅन पण आहात. तुमची आम्हाला एक पूर्ण तुमच्या जर्नीची काय म्हणतात त्याला ते एक एक थोडक्यात तुम्हाला जाणून घ्यायचं भेटणार आम्हाला. मोठी काही इंटरव्ह्यू होणारच नाही आणि एका व्हिडिओत आम्ही पूर्ण जर्नी करू शकणारच नाही कव्हर. सो माझ्याकडे जेवढी होणार तेवढी मी कव्हर करणारच सर. आणि नाव सांगायचं विसरूनच गेलो. नाव सांगायचं म्हणजे एक प्रसाद देशमुख सरांचं नाव आहे. या मी मुलाखत म्हणत नाही, एक डिस्कशन म्हणतोय. याच्यात आम्ही पूर्ण त्यांची लाईफबद्दल जर्नी ऐकणार आहोत. कॉलेज लाईफ, स्कूल लाईफ किंवा त्यांचं चाइल्डहूड कसं होतं किंवा एक आता आध्यात्मिक मार्गावरती येण्यासाठी चाइल्डहूड कसं असावं लागतं किंवा ती बीज म्हणजे काय ॲक्चुअली हे सगळं आम्ही समजून घेणार आहोत. तर आम्ही या मुलाखतीकडे पुढे वळूया सर. आणि अगोदर ना आम्हाला तुमचं एक चाइल्डहूड कसं होतं? सध्या तरी तुम्ही आता वेद व अ, अ, वेद व साधना संस्थेची स्थापना केली आहे. तसंच तुम्ही एक बिझनेसमॅन पण आहात. बिझनेसमॅन आणि ते पण ॲक्चुअली डिफरंट माइंड लागतात. हं. तुम्ही कसे कंट्रोल करता तुम्हालाच माहीत असणार. तुम्ही सांगणारच होता आम्हाला. तसंच तुमच्या लाईफमध्ये अगोदर तुम्ही कसे होता? तुमची स्कूल लाईफ, गाव कसं होतं तुमचा? गावाचा निसर्ग कसा होता? हे सगळं आम्हाला सुरुवातीला ऐकायचं आहे. निश्चितपणे. अ, वेद व ध्यान साधना संस्थेच्या स्थापनेपर्यंतचा जो माझ्या बालपणीपासूनचा जो हो. प्रवास आहे, याच्यामध्ये खूप सारे वेगवेगळे पैलू आणि हां. चढ-उतार आहेत. मी महाराष्ट्रातल्या बुलढाणा इथला मूळचा रहिवासी, अमरावती जिल्ह्यात माझा जन्म झाला आणि मी टिपिकली मराठा फॅमिलीमधून हां. मी बिलॉन्ग करतो. तर लहानपणीपासूनच घरामध्ये एक आध्यात्मिक जो वारसा असतो किंवा एक आध्यात्मिक जे वातावरण असतं, ते एक पोषक वातावरण मला तिथे मिळालं आणि त्याचबरोबर ज्या शहरामध्ये मी वाढलो तुम्ही जर सर्च केलं तर बुलढाणा एक निसर्गरम्य असं उंचावर असं हिल स्टेशन सारखं ठिकाण आहे. तिथले लोकं सुद्धा अतिशय शांत अशा पद्धतीचे सगळे लोकं आहेत. निसर्गाच्या सुंदर अशा गोव्यामध्ये जसं निसर्गाची उधळ आहे, तसंच तिथे वातावरण आहे. अशा वातावरणामध्ये माझं बालपण हळू मोठं झालं. माझ्या बालपणीपासूनच घरामध्ये जे एक पोषक वातावरण मिळालं, त्या वातावरणाचा आज मी ज्या हो. स्थितीला आपण आज पोहोचलोय, त्या स्थितीसाठी जसं बाळकडू बाळाला हो. मिळतं ना, तसंच हळू व्यक्तिमत्व हो. तुमचं विकसित होत असतं. तर माझं शिक्षण ज्या शाळेमध्ये झालं, त्या शाळेचं नाव आहे भारत विद्यालय. अतिशय शिस्तप्रिय अशी हं. शाळा आणि जसं आपलं गुरुकुल पद्धतीमध्ये जे शिक्षण हो. पद्धती आणि ज्या पद्धतीचं डिसिप्लिन होतं, ते डिसिप्लिन आम्हाला माझ्या शाळेमध्ये लाभलं म्हणून मला त्याचा खूप अभिमान आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यानंतर मग मी बॅचलर हं. ऑफ ॲप्लिकेशन कंप्लीट केलं आणि त्यानंतर 2003 पासून माझा हां. आध्यात्मिक जो ॲक्टिव्हली पार्टिसिपेशन आहे, सेवा आणि साधना हो. या दोन्ही गोष्टी पॅरलली करण्याची संधी मला मिळाली. सर आम्हाला ना सुरुवातीला अगोदर एक थोडक्यात तुम्ही एक तुमचा फॅमिली बॅकग्राऊंड ॲक्चुअली कसा होता तो सांगा. कारण एक वेद वगैरे साधनामध्ये जायचं एक असेल तर एक माइंड कूल लागतो किंवा एक त्यांचा पण एक सहभाग खूप मोठा लागतो. तर त्यांचा ॲक्चुअली कसा बॅकग्राऊंड होता आणि ते कुठे काम करायचे किंवा कसा काय होता बॅकग्राऊंड? तुम्हाला फॅमिलीमध्ये माझे वडील बँकेमध्ये व्यवसाय हो. नोकरी करायचे, आई गृहिणी आणि घरामध्ये वातावरण म्हटलं तर असं नाहीये, की सगळे कूल हो. आणि काम हां. असं बिलकुल नाहीये. नॉर्मल वातावरणामध्ये सगळेजण वाढलेत. महत्त्वाची बाब काय आहे, की अ, छोट्या-छोट्या गोष्टी जेव्हा लाईफमध्ये आपल्या हं. आयुष्यात घडतात, त्याच्यातून माणूस हो. व्यक्तिमत्व घडत जातं. तर तीच गोष्ट आम्ही देशमुख फॅमिलीतून, हं. तर आमचा जो मुख्य अँसेस्टर व्यवसाय आहे, तो शेती व्यवसाय. हं. आजही हो. आमच्याकडे शेती आहे आणि शेती व्यवसाय आजही आम्ही करतो. माझे वडील बरं. बँकमध्ये नोकरी जरी करत असले, तरी आजही शेती ते सांभाळतात आणि त्या सगळ्या जॉइंट हां. फॅमिली आणि शेतकरी कुटुंब या सगळ्यामधून मी आलोय. तर त्यामुळे त्याचा एक थोडासा जो महाराष्ट्रीयन जो परिणाम असतो, तो व्यक्तिमत्त्वावर तो माझ्यावर सुद्धा आहे. तुमच्या कॉलेजमध्ये किंवा स्कूलमध्ये अगोदर तुमचे काय-काय ॲक्टिव्हिटीज व्हायचे किंवा कसं काय होतं कल्चरल ॲक्टिव्हिटीज किंवा स्पोर्ट्समध्ये तुम्ही कुठे सहभाग व्हायचे? येस. मी जसं सांगितलं, माझी हां. जी शाळा आहे भारत विद्यालय, त्याच्यामध्ये असं होतं की 100% पार्टिसिपेशन. हं. कुठल्याच विद्यार्थ्यांनी मागे राहायचं नाही. मग ते स्पोर्ट्स असो, कल्चर हां. असो, त्या शाळेमधली एक सगळ्यात सुंदर गोष्ट मला वाटतं ती खूप युनिक आहे. जसं
गव्हर्नमेंट हं. असतं. स्टेट गव्हर्नमेंट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट. तसं गव्हर्नमेंट त्या स्कूलमध्ये असतं. तिथे अ, उमेदवार हं. अर्ज भरतात. त्यानंतर त्यांचा प्रचार ते करतात. त्यानंतर व्होटिंग होतं. हां, व्होटिंग बूथ लिटरली व्होटिंग हां, बूथ होतं. व्होटिंग होतं. त्याच्यानंतर एक मिनिस्ट्री हं, बनते. हां, त्याच्यात एक राष्ट्रपती असतो आणि त्या विद्यालयाची सगळ्यात मोठी खासियत अशी, की एज्युकेशन हा जर भाग सोडला, तर एंटायर स्कूलचं डिसिप्लिन म्हणजे खूप म्हणजे 5,000 पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत त्या हं. स्कूलमध्ये. एंटायर डिसिप्लिन अँड इम्प्लिमेंटिंग ईच अँड एव्हरी स्मॉल प्रोग्राम सगळं काही ते मिनिस्ट्री, त्यांचे हां, सचिव आणि स्टुडंट्स हे चालवतात. तर ती शाळा विद्यार्थ्यांच्या मार्फत चालवण्यात जाणारी शाळा आहे. तर ते जे आय एम नॉट हां, सेयिंग लीडरशिप हां. क्वालिटी, बट आपल्या आतमधले जे गुण असतात, ते त्याला ते बघायचे आणि ते स्वतःच्या आतमधले गुण ओळखण्याची संधी मला माझ्या शाळेमध्ये मिळाली. मी माझ्या हां, शाळेमध्ये एकदम शाय मुलगा होतो, हां. अतिशय लाजाळू. पण त्या लाजाळू मुलगा असून सुद्धा मला तिथे जे पोटेन्शियल मिळालं, त्याचा कुठेतरी फायदा झाला. तुमची हायर सेकंडरी कुठे झाली? एकाच अ, स्कूलमध्ये मी पूर्ण हो, शिकलो भारत विद्यालयामध्ये. पहिले त्यांचंच लहान हां. विवेकानंद विद्यालय, नंतर भारत विद्यालय. त्यानंतर ग्रॅज्युएशन मी आदर्श कॉलेज लातूर मध्ये तिकडे कंप्लीट. म्हणजे ती कॉलेजमध्ये जायला कोणी तुम्हाला प्रेरणा दिली, तुम्ही हीच डिग्री घ्या, तुम्हाला असं काही सांगितलं होतं का? का ज्या तुम्ही मी जेव्हा 12वी कंप्लीट केलं तेव्हा ना कॉम्प्युटरचा एक हे होता खूप म्हणजे हां, कॉम्प्युटर एज्युकेशन याचा खूप जास्त प्रसार झालेला होता. हं, तर तेव्हा एक पगडा होता, की मला कॉम्प्युटर एज्युकेशन कंप्लीट करायचं आहे आणि घरामध्ये पण आमच्या घरामध्ये म्हणजे मी जेव्हा 4थ्या वर्गात होतो तेव्हाच कॉम्प्युटर घरी आलेला हं. होता. त्यामुळे त्याचे जे काही एडव्हांटेज आहेत ते मला माहीत होते. तर त्याच्यामुळे मी ॲडमिशन तिकडे घेतलं आणि तिथे जे एज्युकेशन घेतलं त्याचा पण मला आज कुठेतरी फायदा होतो. बरोबर आहे. मग नंतर तुम्ही बिझनेसकडे कसे वळालात किंवा कसे आलात? नोकरी करायची नाही हे आधीच ठरलं होतं. व्यवसायच करायचा हे मी निश्चित केलं होतं माझ्या लाईफमध्ये, की व्यवसाय करून माझं जे पॅशन आहे त्याला मी वेळ देऊ शकणार होतो. तर 20व्या वर्षी जेव्हा मी सेवा साधनेच्या माझ्या लाईफमध्ये एक टर्निंग पॉइंट मला मिळाला, तेव्हा एक गोष्ट ठरवली होती ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर सुद्धा, की आपण स्वतःचा व्यवसाय करायचा. स्ट्रगल करावं लागलं तरी चालेल. पण ती गोष्ट मी खूप आधी निश्चित केली होती. बरोबर. पण ॲक्चुअली तुम्ही आता बाकीचे मित्र काय करतात, कॉलेज झाल्यानंतर कुठे जॉब करणार किंवा माझा मित्र एकच तुम्ही मला वाटतं, की तुम्ही जे बिझनेसकडे आला असेल, बाकी मित्र नसणार. तुम्ही त्यावेळेस सिच्युएशन कसं काय हँडल केलं? ते एक मेन असतं ना, की मी एकटाच आहे आणि बाकी सगळे जॉबला जातात, ते अर्निंग करतात. बिझनेसमुळे स्टार्टिंग अर्निंग होत नाही. सो ते ते सिच्युएशन तेव्हा कसं हँडल केलं होतं तुम्ही? घरामध्ये आमचा एक व्यवसाय होता. तो म्हणजे एकदम व्हास्ट व्यवसाय, की आमचं स्वतःचं डेली न्यूजपेपर होतं. आमचं हां, स्वतःचं हां. वर्तमानपत्र होतं आणि मी जेव्हा 8व्या वर्गामध्ये होतो, तेव्हा कुठलं त्याचं वर्तमानपत्र होतं? दैनिक हां, विदर्भ हां, विजय हे हां, लोकल हां, न्यूजपेपर होतं. तर त्या न्यूजपेपरमध्ये मी माझं स्कूल सगळं करून दररोज म्हणजे काका आणि वडील यांना तिकडे हेल्प करायचो. हां, म्हणजे प्रिंटिंग प्रेसमध्ये असेल, ॲडव्हर्टायझिंगमध्ये हां, असेल, न्यूज हां, आणण्यापासून म्हणजे मी 10व्या वर्गात असताना मी प्रेस कॉन्फरन्स वगैरे अटेंड हां, करायचो. तो समाजामध्ये वावरण्याचा, हां, लोकांशी कम्युनिकेशन स्किल हे खूप लहानपणी डेव्हलप झालं. हां, तर न्यूजपेपर हा एक असा फील्ड आहे, हां. की ज्याच्यामध्ये समाजातल्या सगळ्या लोकांशी तुमचा संपर्क येतो. बरोबर. तर तो जनसंपर्क जो आहे ना, हो. तो तो जनसंपर्क कसा असावा, कम्युनिकेशन कसं असावं, कुठल्याही क्षेत्रामध्ये गेल्यानंतर कसं डील करावं, हे सगळं डीलिंग न्यूजपेपरमध्ये तुम्हाला शिकायला मिळतं. नंतर मी तुम्हाला विचारलं, की बिझनेसकडे कसं वळालात किंवा ते सिच्युएशन मी कसं डील केलं होतं? हां, तर आमच्या घरामध्ये आमची स्वतःची प्रिंटिंग प्रेस होती. तर जेव्हा मी मी गोव्यामध्ये हां, 2015 मध्ये आलो, पण 2015 पर्यंत मी माझ्या गावी व्यवसाय केला. तर आमची स्वतःची प्रिंटिंग प्रेस होती. तर मी प्रिंटिंग व्यवसाय सगळ्यात पहिले केला. मला हां, स्वतःचं डिझायनिंगचं वगैरे हां, खूप आवड आहे. मी आजही डिझायनिंग स्वतः करतो. तर पहिले तो व्यवसाय कंप्लीट केला. मग प्रिंटिंग व्यवसाय केल्यानंतर मला कुठेतरी बाहेर पडायचं होतं. म्हणून मग मी गोव्यामध्ये यायचं डिसिजन घेतलं. माझी पत्नी हां, गोव्याची. हां. तर त्याच्यामुळे मग मी गोव्यामध्ये 2015 मध्ये आलो. इकडे आम्ही पहिले स्टार्टिंगला बी-पी-ओ इंडस्ट्रीमध्ये काम केलं आणि त्याच्यानंतर मग मी इंटिरियर डिझायनिंगमध्ये डिझायनिंग अँड मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मी पडलो. सगळा बिझनेस चालूच आहे काय थोडे चालू आहे, थोडे बंद झाले असं काय? नाही, माझा जो हो. मुख्य व्यवसाय आता गोव्यामध्ये जो हां, आहे, मी काही कंपन्यांसोबत वेंडर हां. आहे. त्याचबरोबर माझं इंटिरियर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मी काम करतो. आजही करतो आणि सतत करत राहणार. इंटरनेटमध्ये तुमचे नॉलेज काय किंवा कसं काय बघतात मी गोष्टी? डिझायनिंगमध्ये मला नॉलेज आहे आणि बघा एक व्यावसायिक जो असतो ना, त्याला व्यवसाय काही व्यवसाय परंपरागत
लांबपर्यंत चालतात, खूप वर्ष चालतात. काही-काही व्यवसाय तुम्हाला स्विच करावे लागतात. तर एक बिझनेसमन माणसाची एक क्वालिटी असते, की बिझनेसमन माणूस हा त्याचं नॉलेज नेहमी अपग्रेड करत राहतो. आणि बिझनेसमन असा असतो, की जो कुठल्याही क्षणी त्याच्या लाईफमध्ये स्विच करू शकतो बिझनेस. ही कॅपॅसिटी ज्याच्यामध्ये आहे, तो बिझनेसफुल सक्सेसफुल लाईफमध्ये होतो. सो तेच मी त्याच्यामुळे मी स्विच करायला मला काही प्रॉब्लेम येत नाही. माझ्याकडे एक क्वेशन आला होता, की तुम्हाला विचारायचं म्हणून सांगितलं होतं, की तुम्ही जर्सी मोस्टली व्हाईट कपडे घालता. सो ॲक्चुअली याचं मुख्य कारण काय? शुभ्र रंग म्हणजे हो, हा शुभ्र रंग तुम्ही जर बघितलं, की जेव्हा सगळे रंग हो, जेव्हा एकत्र केले तर शुभ्र रंग हो. बनतो आणि पांढरा रंग जो आहे तो निर्मळतेचं आणि पावित्र्याचं प्रतीक. नाही ॲक्चुअली मेंटेन करण्यासाठी पण खूपच वाईट बघा कपडे मेंटेन करणं हे महत्वाचं नाहीये. कपड्याच्या आतमध्ये झाकलेलं शरीर आहे ना, हो, म्हणजे आपलं जे कॅरेक्टर आहे, ते मेंटेन करावर आपण जास्त भर द्यायला पाहिजे. बरोबर आहे. आत्ता नंतर तुम्ही ते वेद व साधना याच्या संदर्भात थोडक्यात तुम्ही सांगा, की कुठून तुम्हाला एक अशी प्रेरणा वाटली, की तुम्ही तुमचं स्थापन करावं? कुठून प्रेरणा भेटली? किंवा तुम्ही इथून कसं पुढे बघा गेले? वेद व ध्यान साधना ही संस्था गोव्यामध्ये आल्यावर मी स्थापन केली. पण याची जर्नी 20 वर्षांपूर्वी सुरुवात झाली आहे. लहानपणी 20 वर्षापूर्वी 2003 मध्ये. 3 मध्ये. माझे गुरु भगवान श्री सत्यसाई बाबा अ, त्यांना मी फॉलो करतो. सो त्यांच्या प्रेरणेने म्हणजे त्यांनी एक ध्यास घेतला आहे, की जगामध्ये सर्वत्र वेदांचा प्रचार आणि प्रसार व्हावा. सो 2003 मध्ये एकदा जेव्हा मी त्यांचा पुट्टपर्तीमध्ये आश्रम आहे, तिथे मी सेवेला आणि दर्शनाला गेलेलं असताना 2003 सप्टेंबरपासून सर्व पब्लिकमध्ये वेदमंत्र पठण करायची त्यांनी सुरुवात केली. तर ते वेदमंत्र जेव्हा मी पहिल्यांदा जे मंत्र मी ऐकले, तेव्हा मला तिथेच त्यांच्याच आतून आदेश मिळाला, की वेदांचा कार्य म्हणजे मी माझ्या पर्सनल साधनेसाठी करावं. आणि मी एक बालविकास गुरु आहे. म्हणजे मी लहान मुलांचे क्लासेस आपण घेतो आणि मुलांचा व्यक्तिमत्व विकास कसा होईल, व्हॅल्यूज त्यांना कसे मिळतील, तर त्या मुलांना शिकवण्यासाठी म्हणून मी वेद शिकायला सुरुवात केली. तर त्या मुलांना शिकवता-शिकवता मग वेदांचा अभ्यास करण्याची आवड निर्माण झाली. मग त्याचा सायंटिफिक त्याच्यामागे रिझन काय आहे? त्याचा काय परिणाम होतो? हे सगळं शिकायला मिळालं. कारण शिकवायचं होतं मुलांना. बरोबर. आणि एक असं आता मला विचारायचं आहे, की एक संस्कार मुलांना खूप उपयोगी आहेत. ॲक्चुअली संस्कार म्हणजे काय? तुम्ही कशा दृष्टीने ते मुलांना डिलिव्हर करतात, देतात? बघा संस्कार हे माणसाच्या व्यक्तिमत्त्वाला घडवतात. आपली भारतीय संस्कृती ही संस्काराचं मुख्य स्थान आहे. आपल्या भारतामध्ये अ, सामूहिक म्हणजे जॉइंट फॅमिलीची संकल्पना आज पण आहे खूप सारी. तर लहान मुलांना लहानपणीच जे बाळकडू द्यायचं असतं, की कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, पालकांचा कसा आदर ठेवला पाहिजे, घरातल्या आजी-आजोबांशी कसं कम्युनिकेट केलं पाहिजे, मित्रपरिवाराशी कसं वागलं पाहिजे आणि आपल्याला आई-वडिलांकडून जे काही मिळतं, अन्न, वस्त्र, निवारा त्याचा मान ठेवून आपण त्यांच्याशी कसं चांगलं वागलं पाहिजे, हे मूळ संस्कार आहेत. तर हे मूळ बरोबर. संस्कार जर त्या लहानपणी बाळाला मिळाले ना, तर तेच व्यक्तिमत्व हळू वाढतं. तर आपण आपण जे बालविकास वर्ग घेतो, त्याच्यामध्ये आपण चांगल्या गोष्टींच्या मार्फत, चांगल्या गाण्यांच्या मार्फत, इनडोअर, आउटडोअर गेम्सच्या मार्फत, मेडिटेशनच्या मार्फत, वेदमंत्रांच्या मार्फत त्यामध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न आहे. सर ॲक्चुअली मला एक रिॲलिटी थोडी बघितली आहे, की ते मुलं ॲक्चुअली याच्याकडे साधण्याकडे, वेद, पठण याच्याकडे येत नाही. फक्त मोबाईल दिला की ते खुश. असं ॲक्चुअली तुमच्याकडे येतात ॲक्चुअली मुलं, असं आहे रिझल्ट ॲक्चुअली? आपले मुलं मुलं काय असतात, तर ओली माती आहे ना, हो. ओली मातीसारखे असतात. तर कुंभाराने जसं ठरवलं, तसे मुलं बनतात. तर मुलांच्या हातात मोबाईल आहे म्हणून मुलं संस्कार वर्गाला येणार नाही असं होत नाही. मुलांना चांगलं काय, वाईट काय हे कळत असतं. तर पालक आणि समाजातल्या लोकांनी त्यांना अवेलेबल करून देणं आवश्यक आहे. आता संस्कार वर्गच हो. नाही, तर आपण वेदमंत्र मुलांना शिकवतो आणि ते मोठ्या संख्येने मुलं येतात वेदमंत्र हो. शिकायला आपल्याकडे आणि खूप साऱ्या पालकांना प्रश्न पडतो, माझी मुलं वेदमंत्र शिकायला आल्यानंतर ते बोर होणार का? हो. तर पालक तरी कधी-कधी एखाद्या वेळेस हां. निष्काळजीपणा करतात, पण मुलं न चुकता येतात आणि त्याची ती प्रॅक्टिस पण करतात. त्याचा अर्थ काय आहे? त्यांना अवेलेबल तुम्ही जे करून दिलं, ते आत्मसात करतात. बरोबर. असं एक थोडक्यात एक मला विचारायचं आहे, की एक
थोड्या पालकांना वेळ भेटत नाही, की मुलांना घेऊन संस्कार वगैरे येणार. त्या पालकांनी काय करावं विशेषतः? बघा, मुलांना संस्कार करायचे असेल तर पालकांनी सगळ्यात पहिली ही गोष्ट मनातून काढून टाकावी, की माझ्या मुलांविषयीच्या तक्रारी करणं बंद कराव्या. कारण मुलं आपण जे सांगतो ते इम्प्लिमेंट नाही करत. आपण जसं वागतो ते मुलं इम्प्लिमेंट करतात. बरोबर. तर पालकांची ही जबाबदारी आहे सगळ्यात पहिले, की त्यांना आपल्या मुलांना जसं घडवायचंय तसं त्यांनी स्वतः बनणं आवश्यक आहे. बरोबर. तर घरामध्ये पती-पत्नीचा संवाद, घरामध्ये जे रिच्युअल्स आणि कल्चर आपण फॉलो करतो, ते ॲज इट इज मुलं फॉलो करतात. म्हणून माझ्या पालकांना माझी नेहमी विनंती असते, की तुम्ही अशा पद्धतीने स्वतःचं व्यक्तिमत्व घडवा. रॅदर दॅन मुलांच्या विषयी कंप्लेंट करण्यापेक्षा, की ते मुलं फॉलो करणार. बरोबर आहे. आणखी एक जर तुम्हाला सांग म्हटलं, की मेडिटेशन म्हणजे बेसिक काय आहे त्याचं ॲक्चुअली? मेडिटेशन म्हणजे वेगळ्या-वेगळ्या दृष्टीने बघतात. फक्त ध्यान कोण करत बसणार अर्धा तास, पाऊण तास. ॲक्चुअली मेडिटेशन म्हणजे काय? खूप मोठा प्रश्न आहे. ध्यान म्हणजे फक्त चिन्मुद्रा करून, डोळे बंद करून एका ठिकाणी बसणं म्हणजे नाही. तर ध्यानाची एक वेगळी व्याख्या मी तुम्हाला सांगणार, की जेवढ्याही मोमेंट तुम्ही थॉटलेस किंवा 100% भगवंताचं चिंतन करता, त्याला मेडिटेशन म्हणतात. हे मेडिटेशन तुम्ही शांत अवस्थेत करू शकता. हे मेडिटेशन तुम्ही गाडी चालवत असताना करू शकता. हे मेडिटेशन तुम्ही घरामध्ये फक्त शांत बसलेलं असताना किंवा निसर्गाच्या सानिध्यात सुद्धा करू शकता. तर ध्यान म्हणजे काय आहे, की स्वतःशी जुळणं. आपल्या स्वतःचं जे आपला जो अंतरात्मा आहे, ज्याच्यामध्ये भगवंताचा वास आहे, त्याच्यासोबत जीवाचं शिवासोबत मिलन म्हणजे ध्यान. आता याच्याकडे कसं पोहोचणार किंवा याचे बेबी स्टेप काय असणार थोडक्यात सांगा? मेडिटेशनची बेबी स्टेप म्हणजे सायलेंट सिटिंग. हं. बघा, खूप जणांना मेडिटेशन ध्यान करायचं असतं. पण ध्यानमध्ये बसल्यानंतर सगळ्यात पहिलं चॅलेंज काय असतं, की डोळे बंद करून जेव्हा बसतो, तेव्हा आपल्याला नको असलेले दृश्य आपल्या समोर येतात. नको असलेले विचार आपल्या मनामध्ये येतात आणि आपल्याकडून होत नाही आणि त्याच्यामुळे आपण हो. डिमोटिव्हेट होतो. अरे, माझ्याकडून होत नाही. तर त्याच्यासाठी सगळ्यात साधा उपाय मी मेडिटेशनसाठी सांगेल, जो सगळेजण करू शकतात. तो म्हणजे तुम्ही कुठल्याही साध्या आसनामध्ये बसा. चिन्मुद्रा आसन तुम्ही करावं. चिन्मुद्रा एकाग्रतेसाठी आहे. चिन्मुद्रा आसनामध्ये बसावं. डोळे बंद करावे आणि सायलेंट सिटिंग हा मी पहिला सजेशन देईल मेडिटेशनच्या ध्यानाच्या आधी, की सायलेंट सिटिंगमध्ये फक्त आपला येणारा श्वास आणि जाणारा श्वास मीन्स इनहेल, एक्झेल या प्रोसेसकडे फक्त कॉन्सन्ट्रेट करा. तर जेव्हा आपण इन्हेल, एक्झेल प्रोसेसकडे 2 मिनिट्स टू 3 मिनिट्स पर्यंत जेव्हा करतो, तेव्हा तुम्हाला इमिडिएट कळणार, की आपली इन्हेल, एक्झेल प्रोसेस स्लो होत चालली आहे आणि इन्हेल, एक्झेल प्रोसेस जितकी स्लो होणार, तितकं तुमचं माइंड काम होणार. धिस इज अ फर्स्ट स्टेप ऑफ मेडिटेशन. तर थोडे असे एक म्युझिक मेडिटेशन असतं म्हणजे म्युझिक लावून येस. किंवा काहीतरी कुठले श्लोक लावून, काहीतरी वेगळे-वेगळे येस. लावून. याचं येस. काय? म्युझिकला काय आहे, मेडिटेशन म्युझिक असतं. हो. तर त्याचे पर्टिक्युलर हार्ट्स असतात. ते पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी जनरेट होते. तर मेडिटेशनसाठी काही स्पेशल म्युझिक जनरेट केलेले आहेत. तर काय होतं, की जेव्हा आपण ते म्युझिक प्ले करतो ना, तेव्हा आपलं भरकटणारं मन म्हणजे आपल्या येणारे सगळे विचार त्या म्युझिकवर कॉन्सन्ट्रेट होतात. तर इट इज लाइक डायव्हर्ट युअर माइंड टुवर्ड्स दॅट पर्टिक्युलर म्युझिक आणि ते म्युझिक प्ले होत असताना जे व्हायब्रेशन जनरेट होतात, ते आपलं माइंड काम करण्यासाठी हेल्प करतात. सेम मंत्रांच्या बाबतीत. बरोबर आहे. आणि ते वेद पठणमध्ये काय डिफरन्स आहे? फक्त साधना केली तर चालेल का वेद कशाला श्लोक पठण कशासाठी हे आहेत इम्पोर्टंट आहे? श्लोक आणि मंत्र याच्यामध्ये खूप व्हास्ट डिफरन्स आहे. श्लोक हे मॅनमेड आहेत. मनुष्याने लिहिलेले आहेत आणि वेद जे आहे ते भगवंताची वाणी आहे. ठीक आहे. हा बिग डिफरन्स. तर श्लोक एका विशिष्ट लयीमध्ये तुम्ही कुठल्याही म्हणू शकता. हं. वेद हे मंत्रांच्या स्वरूपामध्ये आहे. तर त्याचं प्रॉपर प्रोनाउन्सिएशन आणि इंटोनेशन्स जे काही एक हो. फ्रेम आहे, हो. काही एक पर्टिक्युलर हां. नियम आहेत. त्या पद्धतीने तुम्ही म्हटले तर तुम्हाला रिझल्ट्स मिळतात. ओके आणि असे थोडे म्हटले जातात, की चॅन्टिंग किंवा एक दररोज प्रत्येक क्षणी करू नये एक-एकदा असं म्हणतात, की थोडे जण म्हणतात, की करावे, थोडे जण म्हणतात करू नये. गाडीमध्ये जाताना फक्त गाडीवर लक्ष ठेवावे. थोडं चॅन्टिंग पण तिकडे करतात. असे खूपसे जण आहेत. सो तिकडे चॅन्टिंगचा ॲक्चुअली कुठे काय कसा उपयोग करून घ्यावा? बघा, प्रश्न आहे.
कुठल्याही प्रकारचं म्हणजे ते हो. नामस्मरण हो. असो, श्लोक असो, भजन असो की वेदमंत्र पठण असो. याची तुम्ही जर एक निश्चित जागा जर ठरवली, तर त्याचा रिझल्ट्स मिळतात. म्हणजे बघा काय आहे त्याच्यासाठी 3 नियम आहे. हं. एक सेम प्लेस, हं. सेम टाईम एंड सेम मेथड. हां. हे जर तुम्ही फॉलो केलं, तर तुम्हाला रिझल्ट्स मिळायला सुरुवात होतात. तर टाईम, प्लेस ते कुठे असायला पाहिजे? म्हणजे कुठली असायला पाहिजे ॲक्चुअली? बघा नामस्मरणासाठी किंवा वेदमंत्र पठणासाठी सगळ्यात चांगली जी वेळ आहे ती हां. सकाळची वेळ. पण काही जण आता समजा आपल्या हां. बिझी शेड्यूलमध्ये सकाळची वेळ जर आपल्याला ॲडजस्ट होत नाही, तर मग आपण काय करू शकतो, की आपण आपल्याला जी फ्री हां. वेळ आहे ती एक वेळ निश्चित करा. घरामध्ये एक निश्चित प्लेस ठरवा. त्या निश्चित जागेवर, निश्चित वेळेस, निश्चित पद्धती म्हणजे एक पर्टिक्युलर हां. पद्धतीने जर आपण ती अवलंबली आपल्या डेली लाईफमध्ये तर इट विल बी अ रिझल्ट ओरिएंटेड. त्यांना संस्कार भेटले की नाही भेटले ते प्रश्नच नाही. पण ते वेगळ्याच मार्गाने चाललंय. त्यांना परत इकडे आणण्यासाठी किंवा त्यांना पटवून देण्यासाठी काय उपयोग आहे? ते जास्त असलं काय ऐकणार नाही. हं. तुझं ऐकून पण घेणार नाही. कोण सांगतं ते मारुती जग म्हणणार. माझंच फक्त त्या मुलाला कसं घेऊन यायचं? असा प्रश्न होता माझा. ओके. बघा कुठल्याही गोष्टीचं जोपर्यंत आपल्याला महत्त्व कळत नाही, मग ते यूथच नाही, कुठलीही व्यक्ती म्हणजे एखाद्या वेळेस लहान मुलं किंवा एकदम हं. एल्डर पर्सन सुद्धा असणार, सीनियर सिटिझन. त्यांना जोपर्यंत या गोष्टीचं महत्त्व आता जर कळलं नाही, तर ते इकडे कधीच येणार हं. नाही. तर याचं महत्त्व पटवून देणं आवश्यक आहे, की तुझ्या लाईफमध्ये याचं काय महत्त्व आहे. मी तुम्हाला एक माझ्या सर्व्हेवरून हं. सांगतो, की आताची जी जनरेशनचे मधले जे यूथ आहेत ना, हे सगळ्यात जास्त अध्यात्माकडे वळलेले आहेत. तुम्हाला जर वाटत असेल, की आताची यूथ खूप सारे हां. भरकटलेले आहेत, पण त्याच वेळेस आत्ताची जी जनरेशन आहे, ही सगळ्यात जास्त अध्यात्माकडे वळलेली आहे बिकॉज ऑफ सोशल मीडिया. हां. कारण सोशल मीडियावर जशा बाकीच्या नको त्या गोष्टी हां. अवेलेबल आहे ना, तेवढं स्पिरिच्युअल आणि इंडियन कल्चरचं कंटेंट पण अवेलेबल आहे. आणि रँडमली त्यांना ते बघायला मिळतं. हो. तर कुठे ना कुठे ते अट्रॅक्ट होतात या विषयाकडे. तर आता त्यांना या विषयाकडे कसं हां. हां. आणायचं? तर आता समजा आपण जे वेद व ध्यान साधनेच्या मार्फत वेदांचा प्रचार आणि प्रसार करायचं काम करतोय. माझे जे सेशन्स असतात, त्यामध्ये खूप सारे यूथ लोकं येतात. हो. ऑनलाईन सेशनमध्ये सगळ्यात जास्त यूथच जॉइन झालेले आहेत. तर त्यांना आपण सायंटिफिकली प्रूव्ह करून देतो, प्रॅक्टिकली हं. प्रूव्ह करून देतो, की त्यांचं माइंड कसं काम होतं, त्यांचं माइंड कसं फोकस होतं आणि त्यांच्या प्रोफेशनल लाईफमध्ये याचा उपयोग कसा होतो. हे जर तुम्ही त्यांना आजकालच्या यूथला काय पाहिजे? रिझल्ट. तुम्ही जर त्यांना रिझल्ट देऊ शकलात आणि स्पिरिच्युअलिटी म्हणजे काही प्रूव्ह करायचं नाहीये, हो. अंडरस्टँड करायचंय. तुम्हाला माझा प्रश्न हां. आहे, की तुम्हाला पाहिजे ना, की हां. माझं माइंड काम असलं पाहिजे. हो. तुम्हाला पाहिजे ना, की माझी ओरेटरी पॉवर चांगली असली पाहिजे. हो. तुम्हाला लाईफमध्ये सक्सेस पाहिजे ना, हो. ह्याच्यासाठी तुमची एक बैठक आवश्यक असते. तर हो. ही गोष्ट आपण त्यांना पटवून जर दिली, डेफिनेटली ते येणार. मगाशी एक गुरूंचा उल्लेख केला. सो जीवनामध्ये गुरु का इम्पोर्टंट आहे आणि गुरु कसा ओळखला पाहिजे? अ, तुम्ही जर गुरुच्या बाबतीत विचाराल, तर आपली सर्वप्रथम गुरु आपले आई-वडील. हो. ठीक आहे. जे आपल्याला जन्म देतात आणि आपलं पालन-पोषण हं. करतात. त्याच्यानंतर आपल्याला आपले शिक्षक गुरु म्हणून मिळतात. हं. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप वेगवेगळ्या ठिकाणी गुरु मिळतात. हं. भगवान दत्तात्रयाने 11 गुरु केले होते. ते स्वतः गुरु आहे, पण 11 गुरु केले होते. मुंगी सुद्धा त्यांचा गुरु होते. तर गुरु आपण शोधायची गरज हं. नसते. फक्त आपल्याला त्याची आस असायला पाहिजे. आध्यात्मिक गुरु स्वतःहून आपल्याला मिळणार. हा गुरु परंपरेचा सगळ्यात महत्त्वाचा एक म्हणजे हां. गुण आहे मी सांगतो. गुरु स्वतःहून तुमच्याकडे चालत येणार. का आवश्यक आहे? तर बघा, आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला अ, आनंद, शांत आणि यशस्वी जर जीवन जगायचं आहे, तर गुरु आवश्यक आहे. गुरु काय करतो? तर गुरु हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्हीही रोल तो एकटा प्ले करत असतो. तो चांगल्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये सृजन करतो. त्या आपल्यामध्ये तो सस्टेन पण करतो आणि तो आपल्यामधल्या वाईट गोष्टी डिस्ट्रॉय पण करतो. म्हणून गुरु आपल्याला आवश्यक आहे. कसा शोधावा? प्रार्थना. फक्त प्रार्थना आणि प्रार्थनेच्या जोरावर जो भगवंत आपल्या आतमध्ये वास करतो ना, तो आपल्याला गुरु स्वतःहून प्रदान करतो. आणि एक बेसिक लेव्हलवरती असा एक प्रश्न असतो लोकांचा, की माझा मित्र या संस्थेकडे जुळाला आहे, माझं मैत्रीण इकडे आहे, मी तिकडे आहे. मी कुठे जाऊ? मला हं, पण जुळायचं आहे, पण मी कुठे जाऊ? हं. असा प्रश्न असतो. त्याच्यावरती काय
काहीच नाही, खूप सोपं आहे. जिथे आपल्याला आवडेल तिकडे जावं. कारण वेगवेगळे आध्यात्मिक पंथ आपल्या भारतामध्ये आहेत. ठीक आहे. आणि आपली सनातन संस्कृती काय आहे? इट इज अ मोस्ट फ्लेक्झिबल स्पिरिच्युअल पाथ. आपल्या संस्कृतीमध्ये असंच केलं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, हे केलं तर पाप होणार, ते असं नाहीये. कंप्लीट फ्लेक्झिबिलिटी आहे. तुम्हाला केव्हा नामस्मरण करायचंय तुम्ही करू शकता. तुम्हाला कुठे करायचंय कुठेही करू शकता. कुठल्या गुरुला फॉलो करायचंय कुठल्याही गुरुला फॉलो करू शकता. तुम्हाला स्विच करायचंय तुम्ही स्विच पण करू शकता. एवढी फ्लेक्झिबिलिटी आहे. त्यामुळे आपले जर मित्र परिवार जर वेगवेगळ्या संस्थांशी जुळले किंवा वेगवेगळ्या गुरूंना फॉलो करतात, या सर्व गुरूंचा कुठलाही जो विचार आहे ना, विचार सांगण्याची पद्धती वेगळी असेल, पण अल्टिमेट डेस्टिनेशन त्यांचं एकच आहे. त्यामुळे जी संस्था किंवा गुरु तुम्हाला कम्फर्टेबल आहे, फ्लेक्झिबल आहे, तिकडे बिनधास्त फॉलो करा. डेफिनेटली चांगला मार्ग मिळेल. तर थोडक्यात आम्हाला सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा याच्या संदर्भात सांगा. म्हणजे काय ॲक्चुअली? सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जामध्ये बेसिक डिफरन्स हा आहे, की जी गोष्ट केल्यानंतर तुम्हाला चांगलं फील होणार, दॅट ऑल आर द पॉझिटिव्ह थिंग्स. जी गोष्ट केल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर आपलं मन विचलित होणार, आपलं शरीर गरम होणार, त्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी. हा बेसिक म्हणजे आपल्याला कळतं, की व्हॉट इज गुड, व्हॉट इज बॅड, व्हॉट इज रॉंग अँड व्हॉट इज राईट, हे आपल्याला कळतं, बरोबर आहे. तर आपल्या आतमध्ये आपला जो सबकॉन्शियस माइंड आहे, तो आपल्याला ना कंटिन्यू सांगत असतो, की व्हॉट इज गुड अँड व्हॉट इज रॉंग. तर आपलं कॉन्शियसनेस जो आहे, त्याचं जर आपण ऐकलं ना, तर आपण निगेटिव्हिटी किंवा नकारात्मक विचारांपासून नेहमी दूर राहणार आणि आपण पॉझिटिव्हिटीकडे नेहमी मेंटेन करणार पॉझिटिव्हिटी. बघा, एक चोर सुद्धा जो असतो ना, त्याला माहित असतं, की मी हे जे करतोय ते चुकीचं करतोय. तो त्याला त्याच्या आतला सांगत असतो कॉन्शियसनेस, की धिस इज अ रॉंग, करू नको. आणि त्याच वेळेस त्याचं मन सांगत असतो, नाही तू चोरी कर, कारण तुला आता पैशांची गरज आहे. बरोबर आहे. तर हेच सकारात्मक आणि नकारात्मक प्रत्येक व्यक्तीला माहित असतं नकारात्मकता काय आहे. आता सर तुमच्याकडे बसल्याबरोबर एक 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 वाइब चांगल्या येतात सर. याची एक मुख्य कारण असं काय आहे सर? थोड्या वेळाबरोबर बसलं की असं वाटतं की नको जाऊया इथून, उठून बसूयात नको. याचं बरोबर. मुख्य कारण असं काय आहे? व्हायब्रेशन्स. ठीक आहे. सो या निसर्गाचा नियम आहे रिफ्लेक्शन, रिएक्शन अँड रिसाउंड. ठीक आहे. आणि हे संपूर्ण जे ब्रह्मांड आहे ना, ते साऊंड एनर्जीवर चालतं. तर जसं तुम्ही म्हटलं, तसं काही व्यक्तींना भेटल्यावर किंवा काही विशिष्ट ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स मिळतात. ठीक आहे. तर आपलं माइंड जे आहे ना, माइंड इज अ मोस्ट पॉवरफुल टूल. तर आपलं माइंड एनर्जी जनरेट करत असतं कंटिन्युअसली. आणि एखाद्या व्यक्तीमध्ये जर डिव्हाइन माइंडमध्ये जर कंटिन्यू तेच पॉझिटिव्ह अँड डिव्हाइन विचार जर असले, तर ते त्याच्या बॉडीमधून पण स्प्रेड होत असतात. तर मी तुम्हाला वेद मंत्रांचं सांगतो, की मी माझ्या सगळ्या क्लासेसमध्ये पण सांगत असतो, की वेद मंत्र ऐकणारी व्यक्ती किंवा ते पठण करणारी व्यक्ती, या लोकांना कुठेही तुम्ही भेटलात किंवा ते लोक जिथे वेदमंत्र पठण करतात किंवा कुठल्याही आध्यात्मिक साधना करतात, तर ते कंटिन्युअसली पॉझिटिव्ह एनर्जी स्प्रेड करत असतात. ते कुठेही ट्रॅव्हल करणार, तिकडे एनर्जी स्प्रेड होते. तर हाच तो प्रकार आहे, की बघा कुठलेही संत किंवा कुठले महान स्पिरिच्युअल पर्सनॅलिटी त्यांना भेटल्याबरोबर तुम्हाला शांत, निर्मळ, प्रसन्न वाटतं. कारण ते 24 तास नामस्मरण, चिंतन आणि ध्यान या प्रक्रियेमध्ये असतात. तर ॲक्चुअली तुम्ही पण बिझनेस करता. जर युवाला कुठल्या युवाला किंवा यंगस्टर्सला बिझनेस करायचा असेल, तर तुम्ही त्यांचा माइंडसेट कसा असला पाहिजे बिझनेसमॅनचा? तर तुम्ही थोडक्यात सांगा सर. 3 पीज मी यूथसाठी सांगेल. बिझनेस असो किंवा तुम्ही नोकरी करत असाल कुठे किंवा तुमचं कुठलंही पॅशन असेल त्याच्यासाठी, प्युरिटी, पेशन्स अँड पर्सिव्हरन्स. ठीक आहे. तुमच्या जे काम आहे त्याच्यामध्ये तुमची प्युरिटी असली पाहिजे. इंटेन्शन प्युअर असलं पाहिजे. यू विल गेट सक्सेस. त्याच्यानंतर पेशन्स असले पाहिजे. तुम्ही एखादं काम सुरू केलं, तुम्हाला 6 महिन्यात, 3 महिन्यात रिझल्ट नाही मिळणार. कुठलंही काम म्हणजे मी व्यावसायिकांसाठी सांगतो, की व्यवसाय 3 वर्ष एखाद्या छोट्याशा बाळासारखं त्याला सांभाळा. कुठलाही व्यवसाय तुम्हाला 3 वर्ष बाळासारखा सांभाळा, तो व्यवसाय तुम्हाला आयुष्यभर सांभाळेल. आणि लास्ट वन जे आहे पर्सिव्हरन्स, चिकाटी.
की मला हे काम करायचंय. किती वेळा त्या व्यक्तीला तिकडे तुम्हाला हां. फेल्युअर येऊ द्या. प्रत्येक फेल्युअर स्टेप ही आपल्या सक्सेसची स्टेप असते. बरोबर. तर 3 पीस तुम्ही फॉलो करा. युथनी मला असं वाटतं करावं. डेफिनेटली दे विल गेट सक्सेस. बरोबर. आणि एक ना ॲक्चुअली कसं नॉर्मल बघितलं तेवढं होत नाही. पण एक अजूनही गावामध्ये असं होतं, की यूथ काहीतरी एक वेगळ्या मार्गावरती चालतो, काहीतरी वेगळं करण्याचा दृष्टिकोन बघतो आणि त्यांच्या पॅरेंट्सला त्यांची नॉलेज नसते त्या फील्डमधली. मुलगा काय करतो आणि मुलगा ॲक्चुअली बरोबर करतो. त्या पॅरेंट्सला कसं समजावं किंवा कसं पटवून द्यावं, की मी करणार ते चांगलं करणार असं म्हणून? पॅरेंट्सला समजावून सांगण्यासाठी त्यांना आपल्याला कॉन्फिडन्स देणं आवश्यक आहे. तर पॅरेंट्सला जर तुम्ही एक शिक्षण घेतलंय, पण तुम्हाला एका पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये इंटरेस्ट आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये तेच तुमचं पॅशन आणि प्रोफेशन आहे. तर पॅरेंट्सला कन्व्हिन्स करा आणि त्यांच्याकडून वेळ मागून घ्या. 1 वर्ष, 2 वर्ष बट हे कमिटेड असलं पाहिजे. तुम्ही जेव्हा पॅरेंट्सला एखादी गोष्ट सांगता, की आय एम कमिटेड. हं. तेव्हा बघा कुठलेही जे पालक असतात ना, त्यांना असं वाटत असतं, की माझ्या मुलाचं चांगलंच व्हावं. तर कुठल्याही व्यक्तीने असं समजून घ्यायची, युथने समजून घ्यायची गरज नाही, की माझे पॅरेंट्स माझ्या अगेन्स्ट आहे. ते अगेन्स्ट नसतात. त्यांना काळजी असते आपली. तर त्याच्यासाठी साधा उपाय आहे, कन्व्हिन्स करण्यासाठी त्यांना कॉन्फिडन्स द्या. टाईम पिरियड फ्रेम आणि का टाईम द्या? एक 3 वर्षांचा टाईम समजा तुम्हाला मागून घ्यायचा आहे, तर तुम्ही तुमचे 3 वर्ष टाईम अशी फ्रेम बनवायला पाहिजे, की या 3 वर्षात मी सक्सेस होऊनच दाखवणार. मी याच्यात सक्सेस मिळवणारच. कितीही चढ-उतार मला येऊ दे. तुमचे पॅरेंट्स त्याच्यानंतर तुम्हाला प्राउड फील करतील. आणि ॲक्चुअली संघाचा मोठा आमचा एक हे असतो, तो संगत म्हणजे ॲक्चुअली काय तुमच्या दृष्टीने? येस, येस. माझे गुरु भगवान श्री सत्यसाई बाबा एकाच वाक्यात सांगतात, की "टेल मी युअर कंपनी, आय विल टेल यू व्हॉट यू आर." संगत हाच माणसाचं व्यक्तिमत्व घडवतो. तर ज्या कुटुंबामधलं सराउंडिंग तुम्हाला मिळतं आणि ज्या सोसायटीमध्ये सराउंडिंग तुम्हाला मिळतं, त्याच्यावर बनवतं तुमचं. बघा, माझं एक सरळ सांगणं आहे, जे मी स्वतः माझ्या लाईफमध्ये हां. फॉलो केलंय, की एखाद्या ग्रुपमध्ये तुम्ही गेलात आणि त्या ग्रुपमध्ये जर तुमचे जे फ्रेंड्स असतील किंवा रिलेटिव्हज असतील, ते जर बॅक बीटिंग करत असतील, हां. दुसऱ्यांच्या विषयी जर वाईट बोलत असतील, ती जागा बरोबर आणि नाही. ती संगत त्या क्षणी सोडून द्या. कारण जे लोकं तुमच्याजवळ दुसऱ्यांविषयी वाईट बोलतात, ते लोकं निश्चितपणे तुमच्याविषयी दुसऱ्यांकडे वाईट बोलणार. बरोबर. आणि जर आपण सुद्धा त्यांच्यामध्ये जर इन्व्हॉल्व झालो दुसऱ्यांविषयी बोलण्यामध्ये, तर आपल्याविषयी सुद्धा लोकं निश्चितपणे बोलणार. तर मग हे बोलण्याविषयी असो किंवा थॉट प्रोसेसमध्ये असो, बघा तुम्ही सक्सेसफुल लोकांमध्ये जाऊन बोला. त्यांची तुम्हाला 10 मिनिटाची जरी कंपनी मिळाली ना, तर दे विल डिस्कस विथ यू डेव्हलपमेंट, हं. न्यू व्हिजन, देअर पॅशन याच्याविषयी ते तुमच्याशी डिस्कस करणार. अशा लोकांविषयी बोला, अशा लोकांशी बोला. अदरवाईज मी म्हणतो, की वाईट संगतीपेक्षा एकटं राहिलेलं सुद्धा चांगलं. आपली हां. अलोन कंपनी इज बेटर दॅन रॉंग कंपनी. बरोबर. आणि एकदा असं होतं ना, की एकाच फॅमिलीमध्ये खूप जण असतात. तेव्हा त्यांची थॉट प्रोसेस मॅच होत नाही एक-एकदा. तेव्हा येस. त्या प्रसंगात काय करावं किंवा त्यावेळी क्षणात काय करावं? इट्स अ घरात यावंच लागतं, त्याच घरात यावंच लागतं. माणसं राहावंच लागतं. सोडून जाऊ शकत नाही. ते नकारात्मक आहे म्हणून. पण त्या क्षणी काय करावं ॲक्चुअली? डीलिंग मॅनेजमेंट, हो. इट्स अ मॅन मॅनेजमेंट म्हणतात. आणि मला वाटतं, की जेव्हा एका घरामध्ये डिफरंट विचारसरणीची लोकं आहेत, तर मला वाटतं, की इट इज अ गुड अपॉर्च्युनिटी टू डेव्हलप अवरसेल्फ, की घरामध्येच भगवंत तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतोय, की तू घरामध्येच प्रॅक्टिस कर 10 वेगवेगळ्या लोकांशी डीलिंग करण्याचं. समाजामध्ये तुम्ही बेटर मॅन मॅनेजमेंट करू शकता. तर सिंपल लॉजिक हे आहे, की सगळ्यात पहिले आपल्याला पेशन्स. फॅमिलीमध्ये 4 लोकं आहेत आणि 4 लोकं 4 विचारांचे आहे ना, तर तुम्हाला जर त्यांच्यासोबत डीलिंग करायचं आहे ना, तर सगळ्यात पहिले पेशन्स. आजच्या जमान्यामध्ये कोणी जर तुम्हाला काही सांगतंय ना, तर आपण ते ऐकतो, पण समजून घेत नाही. तर त्यांचं म्हणणं काय आहे ते पहिले समजून घ्या. आणि जेवढं आपण समोरच्याचं ऐकून घेतो ना, त्याच्यानंतर तो आपला ऐकण्यासाठी रेडी होतो. तर याच्यामध्ये पेशन्स, अंडरस्टँडिंग आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे वाटतं, ते तुम्ही त्यांना शांततेने सांगा. एखादा व्यक्ती जर रागावून घरातला तुमच्याशी बोलतोय आणि तुम्ही जर रागावूनच रिव्हर्ट करणार, सोल्युशन मिळणार नाही. बरोबर आहे. कारण हे खूपशे बघितले असे कॉमन प्रॉब्लेम होतातच म्हणून. कुटुंबामध्ये हो, जर तुम्हाला हो, बघा फॅमिली म्हटलं, हो. की त्याच्यामध्ये चढ-उतार असणारच. विचार वेगवेगळे हां, असणारच. बट दॅट इज एंड ऑफ द डे दॅट इज अवर फॅमिली. हो.
बरोबर आहे. 2 भाऊ जरी हां. एका घरात राहतात, तर त्या 2 भावांचं हे जबाबदारी आहे, की आपण एकाच आईच्या उदरामधून आलेले 2 आहोत. हो, आपल्या दोघांमध्ये एकच रक्त आहे. हो, विचार वेगळे असतील, हो, पण एका ठिकाणी बसून तर एक होऊ शकतात ना. हो. तर शेवटी हा सगळा फंडा जो आहे तो थॉट्सचा फंडा आहे. थॉट प्रोसेसचा फंडा आहे. माझं एक सजेशन आहे. कुटुंबामध्ये असो, बिझनेसमध्ये किंवा जिथे तुम्ही नोकरी करता, तिथे जर काही पर्टिक्युलर तुमच्या कलीगशी जर तुमचं पटत नाही ना, हं. तर एक महत्त्वाचा फॉर्म्युला मी सांगतो, स्टॉप मेंटल कम्युनिकेशन. आपण मेंटल कम्युनिकेशन करतो. ज्याच्याशी आपण जास्त फ्रँकली बोलू शकत नाही, त्याच्याशी आपण कंटिन्युअसली मेंटल कम्युनिकेशन करत असतो. फर्स्ट स्टॉप दॅट मेंटल कम्युनिकेशन. सो जे बॅरियर्स तयार होतात वेगवेगळे आणि जे निगेटिव्हिटी तयार होते, ती हळू शांत होऊन जाते आणि देन त्या व्यक्तीसोबत तुमचं चांगलं जुळायला सुरुवात होते. बरोबर. आणि एक जर शेवटी तुम्हाला मेसेज द्यावेस सांगितली तर तुमची मेसेज म्हणून ती काय असणार? फॉर फॉर यूथ स्पेशली मी यूथला स्पेशली मेसेज देणार काढतो, की कारण यूथ पुढचे आमचे जग चालवणार आहेत, भारत येस, चालवणार आहेत. येस. त्यांच्यासाठी एक मेसेज. यूथसाठी माझं एकच माझ्या मी ज्या माझ्या लाईफ प्रोसेसमधून मी एकच यूथला सांगू शकतो, की सगळ्यात पहिले तुमची कंपनी ठरवा, की तुमची कंपनी कुठली आहे. दुसरं, तुमचं पुढच्या 5 वर्षाचं टार्गेट काय आहे, ते तुम्ही ठरवलं पाहिजे. ते डायरीवर लिहिणं खूप आवश्यक आहे. जेव्हा आपण ठरवतो, की नेक्स्ट 5 इयर्स नंतर मी कुठे असणार, हे जर आपण ठरवलं, तर आपलं जे माइंड आहे ना, ऑटोमॅटिकली विचार करायला सुरुवात करतं, की या 5 वर्षानंतर मला ही स्टेज अचीव्ह करण्यासाठी मी कुठल्या-कुठल्या स्टेप फॉलो केल्या पाहिजे. आणि हे जो व्यक्ती ठरवतो, दॅट इज कॉल्ड द व्हिजन. तर आपल्याला आपल्या पुढच्या 5 वर्षांचं जर आपण टास्क ठरवलं, तर तो पर्सन म्हणजे व्हिजनरी पर्सन असतो. हे व्हिजन जर तुम्ही ठरवलं आणि मी पुन्हा एकदा सांगतो, प्युरिटी, पेशन्स अँड पर्सिव्हरन्स या 3 पीज जर आपण फॉलो केल्या आणि सक्सेससाठी डेडिकेशन हे जर आपण फॉलो केलं, डेफिनेटली यूथला सक्सेस होण्यापासून कोणीही तो स्वतः सुद्धा रोखू शकणार नाही. आणखी एक मला एक विसरूनच गेलो विचारायचं, की तुम्ही सगळं टाईम मॅनेज कसे करतात? एवढ्या गोष्टी करतात, एवढे आध्यात्मिक आहात, बिझनेसमध्ये सांभाळतात, सगळ्या गोष्टी सांभाळतात. तुम्ही टाईम मॅनेज काय करता? तुमचं शेड्यूल काय आहे? 24 अवर्स मिळतात. हो, 24 अवर्स हे सगळ्यांसाठी मिळतात. जे मला 24 अवर्स मिळतात ते जगातल्या सगळ्या सक्सेसफुल हो. लोकांना तेच 24 अवर्स मिळतात. माझ्या पर्सनली 8 अवर्स, 8 अवर्स आणि 8 अवर्स. 8 अवर्स फॉर माय सेल्फ अँड अलोंग विथ द फॅमिली, 8 अवर्स फॉर माय बिझनेस हं. अँड 8 अवर्स फॉर माय वैदिक हां. ॲक्टिव्हिटीज. सो माझं 24 तासाचं हे मी नियोजन ऑलरेडी केलंय. मला खूप लोकं विचारतात, की एवढा टाईम वेदांसाठी कसा देऊ शकतो? मी म्हणतो एवढा टाईम नाही. मी 8 अवर्स दिलेले आहे माझ्या वेदांसाठी आणि 16 अवर्स फॉर माय हां. फॅमिली वर्क, माय बिझनेस वर्क अँड माय एंटायर रिस्पॉन्सिबिलिटीसाठी मी देतो. थोडं तुम्ही डिस्क्राईब करू शकतात, की कसं काय करतात? की 8-8 तुम्ही सांगितलेत, म्हणजे आतमध्ये तुमचे कॉलम्स कसे आहेत? पण तुम्ही आ सकाळी कसे उठतात? किती वाजता उठतात? एकेकदा असं म्हणतात ना, की दररोज सकाळीच लवकर उठायला पाहिजे. पण आता असं येस. होतं, की बिझी शेड्यूलमध्ये एकेकदा 11 वाजता झोपणं, 12 वाजता झोपणं होतं आणि सकाळी 5 वाजता उठणं म्हणजे कठीण होतं. पावसाच्या दिवसात तर खूप कठीण आहे. सो कसं काय करता ॲक्चुअली? नाही, टाईम मॅनेजमेंट करण्यासाठी तुम्हाला जर टाईम मॅनेजमेंट हां. करायचंय, तर जग उठायच्या आधी तुम्हाला उठावं लागेल. सकाळी 4:45 वाजता दिवस सुरू होतो पर्सनली. हं. मी 4:45 वाजता उठतो सकाळी आणि माझं सकाळी जी साधना याच्यासाठी माझा सगळ्यात हां. जास्त वेळ मी देतो. तर सकाळी जेवढं लवकर तुम्ही उठाल, तर तुम्ही एक दिवस फक्त उठून बघा, हं. की सकाळी 5 वाजता उठा. जे लोकं 7, 7:30 वाजता उठतात, त्यांनी 5 वाजता तर 2.5 घंटे, 3 घंटे तुमचा दिवस लवकर सुरू होतो. तर महिन्याचे 30 दिवस असतात. हो. तर दररोज जर 2 तास तुम्ही लवकर उठलात, तर तुम्हाला पर मंथ 60 अवर्स एक्स्ट्रा मिळतात. बरं. तर हे 60 अवर्स पर्सनली जर तुम्हाला एव्हरी मंथ जर मिळाले, तर तुम्हाला जवळ-जवळ 700 मिनिट्स एक्स्ट्रा मिळतात तुम्हाला एंटायर इयरमध्ये. तर मोर दॅन हां. 1 मंथ म्हणजे 12 महिने नाही, तर मला 13 महिने एक्स्ट्रा माझं वर्ष 13 महिन्याचं असतं. तर मला वाटतं दिवसाची सुरुवात जर लवकर केली, तर रात्री तुम्ही 12 वाजता जरी झोपलात, तरी तुम्ही सकाळी 4:30-5 वाजता उठू शकतात. सकाळचे जे 4 वाजे 3 3:30 वाजेपासून 6 वाजेपर्यंतचा हा टाईम आहे, हा ब्रह्ममुहूर्ताचा टाईम आहे. जेव्हा एनर्जी लेव्हल सगळ्यात जास्त हाय असते. ही एनर्जी ग्रास्प करा. तुम्ही 15 घंटे, 16 घंटे काम करू शकता. तर मी असं खूप ऐकलंय, की ब्रह्ममुहूर्त म्हणजे ॲक्चुअली काय आहे सर? ब्रह्ममुहूर्त हा 3:30 ते 6:30 हा वेळ आहे. या वेळेमध्ये सगळ्यात जास्त लोक स्पिरिच्युअल लोक हे साधना करत असतात आणि त्यावेळेस डिव्हाइन एनर्जीचा जो
स्त्रोत आहे, लेव्हल आहे, ती खूप वाढलेली असते. तर या काळामध्ये तुम्ही उठून नुसतं उठून बसलात आणि नुसतं शांततेने नुसतं बसलात. इव्हन तुम्हाला मेडिटेशन जरी नाही करायचंय, नुसतं बसलात, तुम्ही वर्कआउट जरी केलं, तरी तुम्हाला ती एनर्जी तुमचं शरीर ग्रास्प करतं. त्याचा एक सिंपल फंडा सांगतो तुम्हाला. कॉस्मिक एनर्जी तुम्ही जर ऐकलं असेल, तर कॉस्मिक एनर्जीवर हे एंटायर ब्रह्मांड चालतं. तर जेव्हा सकाळी ब्रह्ममुहूर्तावर 3:30 ते 6:30च्या टाईममध्ये जेव्हा तुम्ही उठता आणि तुम्ही जस्ट सायलेंट सिटिंग जरी केलं, तर तुमची माइंड जे आहे ना, ते कॉस्मिक एनर्जी ग्रास्प करतं. कारण त्याला कॉस्मिक एनर्जी पाहिजे आणि ते माइंड एंटायर बॉडीमध्ये कॉस्मिक एनर्जी स्प्रेड करतं. म्हणून तुम्ही बघा, जे ब्रह्ममुहूर्तावर उठणारे लोकं आहेत, ते मोर एनर्जेटिक असतात. त्यांचे वर्किंग अवर्स सुद्धा जास्त असतात आणि त्यांना थकवा येत नाही. मी रात्री 11:30 ते 12 वाजता झोपतो. 4.5 तासाची झोप असते. बट मी पूर्ण वेळ झोपून व्यवस्थितरित्या माझं वर्कआउट सगळं काम करू शकतो. पण असं म्हणतात ना, की 8 तास झोपलंच पाहिजे, ते फॉर्म्युला असतं. ते ॲक्चुअली कसं काय? येस, मेडिकल सायन्स तुम्हाला सांगणार 8 तास झोप खूप आवश्यक आहे. माझं म्हणणं आहे, की वयाच्या 27-28 वर्षानंतर म्हणजे 25 वर्षानंतर मोस्ट प्रोबॅबली तुम्ही 5 तास झोप तुम्हाला मोर दॅन सफिशियंट आहे. सकाळी उठून सायलेंट सिटिंग जर तुमचं ध्यान होत नाही, सायलेंट सिटिंग करा. कुठलं तरी नामस्मरण करा. दिवसामध्ये एक तरी सेल्फलेस काम करा. हा सक्सेसचा आणि भगवंताला प्रसन्न करण्याचा फॉर्म्युला आहे. तुमचं माइंड काम राहणार, तुमची बॉडी एनर्जेटिक राहणार आणि दिवसा संपूर्ण काम केल्यानंतर शांत चित्ताने झोप लागणार. रात्री जर तुम्हाला झोपल्यानंतर लगेच म्हणजे अंथरुणावर पडल्यावर नंतर लगेच झोप लागली, तर 5 अवर्स झोप इज मोर दॅन इनफ. ते परमात्मा, शक्ती किंवा परआत्मा ॲक्चुअली कसं काय कन्सेप्ट आहे? थोडक्यात याच्याबद्दल सांगा सर. खूप जण असं म्हणतात, की परमात्मा आतमध्येच आहे, आत्मा आतमध्ये आहे. तर ॲक्चुअली काय आहे आणि कसं आहे ते ॲक्चुअली? आपला आत्मा आपला आत्मा हे रिफ्लेक्शन आहे भगवंताचं, परमात्म्याचं. ठीक आहे. आपण जीव आहोत. तर जो आत्मा असतो हा रिफ्लेक्शन आहे भगवंताचं आणि काही नाहीये. या शरीरामध्ये जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंत शरीरामध्ये एनर्जी आहे. एनर्जीचा सोर्स काय आहे तर आत्मा आहे. आणि आपण जो मानव जन्म जो घेतलेला आहे तो त्याच्या कृपेने घेतला आहे. ओके. 84 दशलक्ष योनीतून आपण जन्म घेऊन लास्ट बर्थ हा मनुष्य जीवन आहे. तो मनुष्य जन्म नरजन्म दुर्लभम असं आदी शंकराचार्यांनी सांगितलंय. नरजन्म दुर्लभम का? की हा 84 लक्ष दक्ष योनीतून जन्म घेऊन शेवटच्या योनी ही आहे. तर हा जो नरजन्म मिळालाय आपला, या नरजन्माचा उद्देशच हा आहे पुन्हा जन्म न घेणं. म्हणजे ओके. आध्यात्मिक स्पिरिच्युअली तुम्ही विचारलं, हो. तर मानव जन्माचा उद्देशच आहे पुन्हा जन्म न घेणं. आपलं जे आपला एक ॲड्रेस असतो, फिजिकल ॲड्रेस, की मी फोंड्यामध्ये या ठिकाणी राहतो हो. आणि मी या फ्लॅटमध्ये राहतो. बट ओरिजिनल आपला जो ॲड्रेस आहे, आपलं ओरिजिनल होम आहे, भगवंताचं घर आहे. तो आपला मूळ आहे. सर देन रिबर्थ ते कन्सेप्ट काय कसं आहे ते? रिबर्थ म्हणजे काय आहे, की आदी शंकराचार्यांनी सांगितले, पुनरपि जननम, हां. पुनरपि मरणम, पुनरपि जननम, पुनरपि मरणम, इह संसारे भवदुस्तारे. जगामध्ये मानव जन्म घेतल्यानंतर खूप सारे चॅलेंजेस असतात. 9 महिने आईच्या उदरामध्ये राहतो. नंतर रडत-रडत आपण जन्म घेतो. नंतर खूप साऱ्या जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडायच्या असतात. बरोबर आहे? तर मी तेच सांगतो पुन्हा, की मानव जन्म ही जी जन्म-मृत्यूची जी साखळी आहे, ती तोडण्यासाठी आहे. हां. ठीक आहे. आणि ही साखळी तोडण्यासाठी 3 फॉर्म्युला आहेत. एक मेंटेन द प्युरिटी इन युअर थॉट्स. नेक्स्ट नामस्मरण अँड थर्ड सेवा. सेवा म्हणजे काय आहे? सेल्फलेस सेवा. आणि सेवा म्हणजे खूप मोठं कार्य नाही करायचंय. आपल्या कॅपॅसिटीनुसार एखाद्या व्यक्तीला तुम्ही छोटीशी मदत करून त्याला त्याला आनंद जरी दिला, तर ती पण एक सेवा आहे. एखाद्या गरजू माणसाला तुम्ही थोडंसं जरी काही कुठल्याही प्रकारची मदत केली, थोडंसं अन्न दिलं जरी खायला, ती सुद्धा सेवा आहे. तर या 3 गोष्टी जर डेली आपण फॉलो केल्या ना, तर मला वाटतं की आपल्या हा जो जन्माचा जो उद्देश आहे तो पूर्ण होऊन जाईल. बरं. सर तुमच्या जर्नीतून मला खूप काही शिकायला भेटलं. खूप काही गोष्टी समजून आल्या. जे असं होतं की सबकॉन्शियस माइंडमध्ये ह्याचं उत्तर काय असणार? सबकॉन्शियसली मुखातून बाहेर आले सर. माझे काही प्रश्न चुकले असेल तर मला माफ करा सर. धन्यवाद. तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. थँक यू सो मच. तुमच्या चॅनलमध्ये येऊन मला हां. आज ह्या गोष्टीवर चर्चा करायला मिळाली. त्याबद्दल मला माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना धन्यवाद. नमो नमः.